या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। शेतकऱ्यांचं लाल वादळ अखेर थांबले। सरकारने दिलेल्या आश्वासनानंतर शेतकऱ्यांचा लॉंग मार्च स्थगित करण्यात आलाय। शेतकरी नेते JP गावित यांनी ही माहिती दिली आहे। कुडा येथील महिला आणि बाल रुग्णालय सुरू होऊन 1.5 वर्ष झालं तरी रुग्णालयात मागच्या 15 दिवसात फक्त 15 प्रसूत्या झाल्या। वैद्यकीय अधिकारी, भूलतज्ञ, वैद्यकीय यंत्रसामग्री, उपकरणं पुरवण्यातही दिरंगाई करण्यात आल्याचा पोलखोल वैभव नाईक यांनी अधिवेशनात केला। वैभव नाईक आता भविष्य सांगू लागलेत। ते समोर असते तर त्यांच्या कानफडात मारली असती। मी केंद्रीय मंत्री आहे, राजीनामा का देईन अशा शब्दात वैभव नाईक यांच्या वक्तव्याचा नारायण राणेंनी समाचार घेतलाय। हीच ती वेळ आता निलेश राणेंच्या नावापुढे आमदार लावायचे अशा शब्दात आमदार नितेश राणेंनी निलेश राणेंना शुभेच्छा दिल्या। भाजप प्रदेश सचिव निलेश राणे आणि आमदार नितेश राणे यांच्यात बॅडमिंटनची जुगलबंदी रंगली। इंडोर क्रीडा संकुल उद्घाटनावेळी राणे बंधूंनी खेळाचा आनंद लुटला। कणकवलीत उड्डाणपुलाखालील महामार्ग प्राधिकरणच्या स्टॉल हटाववर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलंय। इतर ठिकाणी स्टॉल उभारण्यात आम्ही फंड देणार असल्याचं ते म्हणाले। मालवण वेरळ माळरानावर स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागानं 24 किलो 264 ग्रॅम वजनाच्या व्हेल मासा उलटी सदृश पदार्थाचे तुकडे जप्त केले आहेत। एका खबऱ्यानं दिलेल्या माहितीच्या आधारे 9 जणांना ताब्यात घेण्यात आलंय। विनायक राऊत, तुम्ही मोदी लाटेमुळे 2 वेळा निवडून आलात। मी अपेक्षा राहून सुद्धा 2,78,000हून अधिक मतं घेतली। आता ठाकरे पण भिकेला लागले। तुमचाही 2024ला बाजार उठणार अशी बोचरी टीका निलेश राणेंनी केली आहे। आता उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर देण्यासाठी रविवारी खेड येथील गोळीबार मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा होणार आहे। या जाहीर सभेचा टीजरही लॉन्च करण्यात आलाय। खासकीलवाडा येथील प्राथमिक शाळा नंबर 4 जवळ कारची दुचाकी स्वाराला धडक बसून कारच पलटी झाली। या दुचाकी स्वाराच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे। कणकवलीत झालेल्या विविध विकास कामांबद्दल बोलताना केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी आमदार नितेश राणे, नगराध्यक्ष समीर नलावडे यांचं भरभरून कौतुक केलंय। मनाई आदेश संपेपर्यंत रक्तपिशवीची दरवाढ रद्द न झाल्यास तीव्र आंदोलन जिल्ह्यात छेडलं जाईल असा इशारा देव्या सूर्याजी यांनी दिला। भाजी मार्केटची इमारत कणकवली नगरपंचायतीनं ताब्यात घ्यावी असं पत्र पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे ग्लोबल असोसिएटच्या वतीनं प्रथमेश राजन तेलींनी दिलंय। भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाराष्ट्रातील आगामी 2024 विधानसभा निवडणुकीबाबत मोठं विधान केलंय। त्यामुळे भाजप आणि शिंदे गटात अंतर्गत वाद पेटलाय। गोव्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करत गैरप्रकार रोखण्याचे आणि किनारे सुरक्षित करण्यात येतील असं पर्यटन मंत्री रोहन खवंटे यांनी सांगितलंय। राजकारण म्हणजे पैसे कमावण्याचा धंदा नाही, गोरगरिबांची सेवा राजकारणातून होणं अपेक्षित असल्याची भावना केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केली आहे। आता आमची संधी घालवली पण गडी मेहनती आहे हे काही विसरून जाता येत नाही असं म्हणत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं तोंड भरून कौतुक केलंय। थलेवा रजनीकांत यांनी मुंबईत आल्यानंतर आवर्जून मातोश्री या निवासस्थानी जाऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सहकुटुंबियांची भेट घेतली। स्वतः आदित्य ठाकरे यांनी फोटो शेअर करत ही माहिती दिली। महाराष्ट्रात H3N2 रुग्ण वाढताना दिसून येत आहेत। अमरावतीमध्ये तब्बल 3 रुग्ण आढळून आले। एकनाथ शिंदे यांनीच जयसिंघानी यांची उद्धव ठाकरे यांच्यासोबत भेट घालून दिली होती का याची पण चौकशी झाली पाहिजे अशी मागणी शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारेंनी केली आहे। मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठानं भाजप नेत्या चित्रा वाघ यांचा मेहबूब शेख प्रकरणातील अर्ज फेटाळून लावत मोठा धक्का दिला। भारताचे उद्योगपती रतन टाटा यांचे ऑस्ट्रेलिया भारत संबंध विशेषतः व्यापार, गुंतवणूक आणि परोपकारासाठी विशिष्ट सेवेसाठी ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलियावर नियुक्ती करण्यात आली आहे। पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या ताफ्याचा अपघात झाला। इम्रान खान यांच्या ताफ्यातील गाड्या एकमेकांवर आदळून अपघात झाला। या अपघातामध्ये 3 जण जखमी झाले। इम्रान खान इस्लामाबादला रवाना झाले तेव्हा पोलीस त्यांच्या लाहोरमधील घरी पोहोचले। यावेळी पोलीस आणि PTI कार्यकर्त्यांमध्ये झटपटही झाली। इस्रायलमध्ये कोरोनाच्या नवीन प्रकाराची पुष्टी झाली आहे। इस्रायलच्या आरोग्य मंत्रालयानं याला दुजोरा दिलाय। हा नवीन प्रकार 2 लोकांमध्ये आढळून आलाय। या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.